xylem, we will see another complex tissue which is a part of vascular tissue, that is phloem. Xylem we have seen, it is a complex tissue which is made up of xylem tracheids, xylem vessels, xylem sclerenchyma, xylem parenchyma, and various vessel structures etc. are seen in the xylem. Now we will see about the phloem. So phloem is a food conducting tissue. फ्लोएममधनं अन्न वाहून नेलं जातं. वी आर नोईंग दॅट water conducting tissue which is having pipes. Similarly, the food conducting tissues will be having the pipe like structures. Hollow pipes are present within this also, that is mainly made up of sieve elements and the फ्लोएम कंपॅनियन सेल्स ह्या सगळ्याचं मिळून तयार झालेला कॉम्प्लेक्स टिश्यू जो असतो दॅट इज अ फ्लोएम विच इज अ फूड कंडक्टिंग टिश्यू. द बेसिक कंपोनंट्स ऑफ फ्लोएम आर सिव इलेमेंट्स, कंपॅनियन सेल्स, फ्लोएम फायबर्स विच आर मेड अप ऑफ फ्लोएम स्क्लिरंकायमा अँड फ्लोएम पॅरेंकायमा. ह्या सगळ्या सिम्पल टिश्यूज एकत्र आल्या की तोचा जो कॉम्प्लेक्स तयार होतो दॅट इज कॉल्ड ॲज अ फ्लोएम. सो वी हॅव सीन द डायग्रॅम्स इन विच यू कॅन सी दीज आर दी ट्यूब्स. ह्या पाईपलाईन्समधनं अन्न वाहून नेलं जातं अँड दॅट इज दी सीव ट्यूब्स. त्याच्या टोकाला जे असतात दे आर दी चाळणी. सीव म्हणजे चाळण. यू कॅन सी द ट्रान्सफर सेक्शन, दिस इज लॉन्जिट्युडिनल सेक्शन. सो सीव ट्यूब्स आर प्रेझेंट असिस्टिंग इट. द लिव्हिंग टिश्यूज आर प्रेझेंट. सीव ट्यूब्स जे आहेत ते डेड टिश्यूज आहेत. दे आर एम्प्टी स्पेसेस, दे आर नॉट हॅव्हिंग एनी प्रोटोप्लाझ्म. हे मात्र लिव्हिंग सेल्स आहेत. ह्याच्यामध्ये न्यूक्लियस आहे, प्रोटोप्लाझ्म आहे अँड फूड इज स्टोअर्ड हिअर. सो अल्टरनेटली दे आर अरेंज लाईक दिस अँड दिस इज द फ्लोएम पॅरेंकायमा. दिस इज अगेन दी fibers which are phloem sclerenchyma to support the to give the mechanical strength. So together this is a complex tissue which is made up of, हे लक्षात ठेवायचं, sieve elements, companion cells, phloem fibers. फ्लोएम फायबर्स म्हणजेच फ्लोएम स्क्लिरंकायमा आणि फ्लोएम पॅरेंकायमा. आता प्रत्येकाचं स्ट्रक्चर आणि डिटेल फंक्शन बघायचं झालं तर सीव इलेमेंट्स म्हणजे काय? सीवचा अर्थ मगाशी सांगितलं तसं चाळणी. इट सीव्ज म्हणजे गाळून नेण्याचं काम एका सेलमधनं दुसऱ्या सेलमध्ये हे सीव सेल्स करत असतात. सो जेनेटिकली द सीव सेल्स रिझेंबल द ट्रॅकिड्स. झायलममध्ये जसे आपण ट्रॅकिड्स बघितलेले आहेत तसे इथं सीव ट्यूब्स आहेत. इथं काय आहेत? सीव सेल्स रिझेंबल्स द ट्रॅकिड्स अँड सीव ट्यूब्स रिझेंबल द वेसल्स. झायलममध्ये ट्रॅकिड्स वेसल्स होते तसे इथं सीव सेल्स आहेत आणि वेसल्ससारखे दिसतात ते सीव ट्यूब्स आहेत. सीव सेल आणि सीव ट्यूब्स हे दोन कंपोनंट्स विच कॅन बी कम्पेअर्ड विथ दी ट्रॅकिड्स अँड वेसल्स इन द झायलम. सीव इलेमेंट्स आर लिव्हिंग सेल्स. मगाशी दाखवले तसे ते लिव्हिंग सेल्स आहेत. एम्प्टी नाही आहेत, डेड नाही आहेत. त्याचं न्यूक्लियस आहे, त्याचं प्रोटोप्लाझ्म आहे. लिव्हिंग सबस्टन्स सायटोप्लाझ्म इज देअर विच इज कॉल्ड ॲज अ सीव सेल्समधला तो प्रोटोप्लाझ्म आहे. नंतर द प्रायमरी सेल वॉल इज मेडअप ऑफ सेल्युलोज. ह्याला पण त्याची वॉल असती मेडअप ऑफ सेल्युलोज. त्याच्यातला स्क्लिरंकायमा जो आहे तो मात्र लिग्निफाईड असतो विच इज लिग्निफाईड विथ द लिग्निन कंपोनंट्स. कारण तो कठीण आहे. फायबर्स तयार होतात त्याच्यापासून आणि फायबर्स म्हणजे त्याला आधार देणारे सेल्स. सीव सेल्स आता पहिल्यांदा बघितलं तर दीज मे बी कम्पेअर्ड विथ द ट्रॅकिड्स. झायलममधल्या ट्रॅकिड्स जशा असतात तसे नॅरो इलॉंगेटेड सेल्स. सो दीज आर दी सीव सेल्स जे आहेत ते नॅरो इलॉंगेटेड सेल्स. बऱ्याच प्रकारचे थिकनिंग्ज आपण झायलममध्ये बघितले तसे इथं हे पाईपसारखे असणारे दीज आर दी सीव सेल्स. नंतर दे मे बी कम्पेअर्ड विथ द ट्रॅकिड्स. दे हॅव नॅरो इलॉंगेटेड सेल विदाउट कॉन्स्पिशियस सीव एरियाज. तिथं मात्र चाळण फार नसते. तिथं पेट्स असतात, उंचवटे असतात. दे युजली हॅव ग्रेटली इन्क्लाइंड वॉल्स. दे आर मोर प्रिमेटिव्ह द सीव ट्यूब्स ऑकर इन द लोअर वॅस्क्युलर प्लांट्स ऑफ जिम्नोस्पर्म. आता कुठल्या झाडामध्ये ते आढळतात ते सुद्धा महत्त्वाचं असतं. दे आर फाउंड इन दी लोअर पार्ट ऑफ दी जिम्नोस्पर्म्स आणि वॅस्क्युलर प्लांट्स आहेत. हे वॅस्क्युलर टिश्यू आहे म्हणजे वेसल्सनी तयार झालेला टिश्यूज विच इज मेंट फॉर दी ट्रान्सपोर्टेशन. अन्न आणि पाणी वाहून नेणारे सेल्स आहे. सीव ट्यूब्स जे आहेत दीज आर द लॉंग ट्यूब like bodies formed from the row of the cells arranged in the longitudinal series. ह्या ज्या ट्यूब्स आहेत त्या
इथं एक असणार आहे, ह्याच्या पुढे एक असणार आहे, असे झाडामध्ये आतनं पाईप्स तयार झालेले असतात. अल्ट्रा मायक्रोस्कोपिक, हार्डली दे कॅन बी सीन अंडर मायक्रोस्कोप, पण त्या एकावर एक इतक्या सिस्टमॅटिक आर्किटेक्चरली डिझाईन्ड असतात की दे डू द फंक्शन ऑफ फूड ट्रान्सपोर्टेशन इन अ परफेक्ट वे. त्याच्या टोकाला मात्र चाळणीसारख्या सिवप्लेट्स ज्या असतात, विच आर दी दीज आर द परफोरेशन्स ऑल्सो कॉल्ड ॲज सीव एरियाज. त्याच्या प्रत्येक पाईपलाईन ती छोटी पाईप संपली की त्याच्या टोकाला जी असते ती गाळण लावलेली असती, त्याला म्हणायचं सीव प्लेट. तर ह्या सीव ट्यूब्सचं फंक्शन काय आहे? इट ट्रान्सलोकेट्स दी ऑर्गॅनिक सोल्यूट्स. जे अन्न तयार झालेले ऑर्गॅनिक सोल्यूट म्हणजे काय? फोटोसिंथसिस नंतर कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स हे तयार झालेले जे ऑर्गॅनिक सोल्यूट्स आहेत त्यांना वाहून न्यायचं काम ह्या सीव ट्यूब्स करत असतात. सीव ट्यूब्स आर दी syncytes, syncytes. Syncytes म्हणजे काय? दॅट इज फॉर्म बाय दी फ्युजन ऑफ द सेल्स अँड दे अलाव फ्री डिफ्युजन ऑफ सोल्युबल ऑर्गॅनिक सबस्टन्सेस थ्रू दॅम. जे अन्न पानामध्ये तयार झालेलं आहे, पानामध्ये फोटोसिंथसिस क्लोरोप्लास्टमध्ये जे अन्न तयार होतं दॅट इज डिझॉल्व्ड इन द सायटोप्लाझ्म अराउंड इट, आणि मग ते ट्रान्सपोर्ट करायचं काम या सीव ट्यूब्समधनं होत असतं. द परफोरेशन्स ऑफ द सीव प्लेट्स आर युजली सराउंडेड बाय कॅलोज. त्याच्या कडेला एक कठीणपणा आणण्यासाठी कॅलोज नावाच्या पदार्थांनी त्याला त्याचं डिपॉझिशन असतं. द कॅलोज इज सोल्युबल अँड डिसअपियर्स वेन द सोल्यूट इज डायल्यूट सो दॅट द सोल्यूट कॅन इझिली पास फ्रॉम वन सेल टू दी अनदर सेल. ते टोकाला बसवलेले असतात आणि त्याच्यातून मग इझिली एका पाईपमधनं दुसऱ्या पाईपमध्ये असं वाहत वाहत टिल द टिप. अगदी आपण बघतो आता आंबे लागायला लागले तर मोहराच्या टोकापर्यंत अन्न पुरवायचं काम ह्या ट्यूब्समधनं होत असतं. दे आर सो अल्ट्रा मायक्रोस्कोपिक दो दे आर व्हेरी वेल ऑर्गनाइज्ड. द कॅलोज रिअपियर्स अँड समटाईम्स क्लोजेस द पोर्स वेन द सोल्यूट इज लेस डायल्यूट स्टॉपिंग द मुवमेंट. कॅलोज काय काम करतं? हे बंद करायचं काम करत असतं. अन्न पुरवठा कमी असेल, अन्न निर्मिती कमी असेल तर ते आपोआप बंद होतात कॅलोजमुळं. सो इट इज अ व्हेरी नाईसली डिझाईन्ड इंजिनिअरिंग ॲज वेल ॲज आर्किटेक्चर बाय द नेचर वी कॅन से. निसर्गानं तयार केलेली ही अंतररचना अतिशय खूप चांगल्या पद्धतीनं जर समजून घेतली तर इट इज अ व्हेरी इंटरेस्टिंग. खूप चांगलं, कुठल्याही एनर्जीचं एक्सपेंडिचर न करता, त्याला काय बाहेरनं इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड होत नाही, पण इंटरनल एनर्जी सोर्स इज सो वेल डिझाईन आणि त्यामुळं त्याला लागणारं जे एनर्जी एक्सपेंडिचर आहे ते पण कमीत कमी असतं आणि अगदी 100 मीटर झाडांपर्यंतसुद्धा व्यवस्थित अन्न वाहून नेलं जातं. थर्ड कंपोनंट इज अ कंपॅनियन सेल. त्याच्या शेजारी जो दिसतोय तो कंपॅनियन सेल आहे. आपण म्हणतो ह्या पाईप्स आहेत, पण त्याला अन्न पुरवठा करणारं, त्याला व्यवस्थित त्याचं मेकॅनिझम चालू ठेवणारं जे आहे ते कंपॅनियन सेल्स. कंपॅनियन सेल्स आर असोसिएटेड विथ द सीव ट्यूब्स. त्याच्याबरोबर असतात म्हणून त्याला कंपॅनियन म्हणायचं. कंपॅनियन म्हणजे सोबती. इन अँजिओस्पर्म्स बोथ ऑन्टोजेनेटिकली अँड फिजिओलॉजिकली सीव ट्यूब्सना लागूनच असतात ते. दीज आर स्मॉलर इलॉंगेटेड सेल्स हॅव्हिंग डेन्स सायटोप्लाझ्म अँड प्रॉमिनंट न्यूक्लिया. त्याच्यामध्ये मात्र न्यूक्लियस प्रोटोप्लाझ्म दोन्ही असतं. They occur along the lateral walls of sieve tubes. A companion starch grains, त्याच्यामध्ये starch grains मात्र नसतात. Starch grains are absent. They occur along the lateral walls of sieve tubes. A companion cell may be equal in length and accompanying sieve tubes. एकसारखेच असतात सगळे कंपॅनियन सेल्स, हे शक्यतो एकसारखे असतात. द कंपॅनियन सेल्स ऑकर्स ॲबंडंटली इन अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्म्समध्ये ते भरपूर प्रमाणात असतात. मोनोकॉट्समध्ये जास्त प्रमाणात असतात. मोनोकॉटमध्ये इफिशियन्सी जास्त असावी लागते फोटोसिंथसिसची ॲज वेल ॲज ट्रान्सपोर्टेशन, कारण ते ॲन्युअल प्लांट्स आहेत, एका वर्षात त्याची लाईफ सायकल ही संपती. सो दे आर मोर इफिशियंट इन दी मोनोकॉट्स. हे सगळं एकमेकावरती अवलंबून असतं. यू हॅव टू कन्सिडर द टेक्सॉनॉमी, फिजिओलॉजी अँड दिस इज द ॲनाटॉमी वी कॅन से. जशी जशी प्रत्येक प्लांटची ऑर्गनची गरज असते त्याप्रमाणे त्याचं इंटरनल स्ट्रक्चर किंवा इंटरनल सेल्युलर डिझायनिंग हे झालेलं असतं. दे आर अब्सेंट इन सम प्रिमिटिव्ह डायकॉटिलिनस प्लांट्स, जिम्नोस्पर्म्स अँड टेरिडोफाइट्स. तर हे जिम्नोस्पर्म टेरिडोफाइट्समध्ये सगळीकडे जवळजवळ सगळ्यामध्ये असतात, फक्त अँजिओस्पर्ममध्ये जास्त प्रमाणात असतात. आता कंपॅनियन सेल्सचं फंक्शन ऑल टुगेदर टू असिस्ट सीव ट्यूब्स इन ट्रान्सलोकेशन ऑफ ऑर्गॅनिक सोल्यूट्स. जे तयार झालेले अन्नपदार्थ आहेत ते तात्पुरते स्टोअर करून वेळोवेळी ट्रान्सपोर्टेशन त्याचं करणं हे त्याचं काम आहे. फ्लोएम फायबर्स. फ्लोएम फायबर जिथं जिथं शब्द येतो तिथं दॅट इज
रिलेटेड विथ द स्क्लेरँकायमा. स्क्लेरँकायमा म्हणजे काय, तर कठीण हायली लिग्निफाईड सेल्स, त्याचे तयार झालेले धागे आपण बऱ्याच वेळा प्लांटमधनं काढतो. दे आर मोस्टली दी फायबर्स. झायलममध्ये सुद्धा आपण झायलम फायबर्स बघितलेले आहेत. दीज आर हिअर द फ्लोएम फायबर्स. तर ते बास्ट फायबर्स असं त्यांना म्हटलं जातं. सेकंडरी फ्लोएम असा सुद्धा त्याचा उल्लेख करता येतो. तर फायबर्स आर प्रायमरी फायबर्स ऑफ प्रायमरी फ्लोएम शोज सेल्युलोज अँड लिग्निफाईड थिकनिंग्स. इथं लिग्निन नावाचा पदार्थ त्याच्यावरती डिपॉझिट झालेला असतो, विच मेक्स इट टफर अँड हेल्प्स टू गिव्ह द मेकॅनिकल सपोर्ट. तर मेकॅनिकल सपोर्ट देण्याचं काम हे फ्लोएम फायबर्स करत असतात. त्याचा रोल ट्रान्सपोर्टेशनमध्ये नाही आहे, तर त्या पाईप्स ह्या व्यवस्थित उभ्या राहिल्या पाहिजेत, त्याला ताकद देण्याचं काम फ्लोएम फायबर्स करत असतात. अँड लास्ट इज द फ्लोएम पॅरेन्कायमा. त्याला असिस्ट करणारा शेजारचा जो असतो, त्याला जे ओळीनं साधे सेल्स दाखवलेले आहेत, सिम्पल परमनंट सेल्स, हे हिअर दे आर द पार्ट ऑफ द कॉम्प्लेक्स फ्लोएम टिश्यू. तर पॅरेन्कायमा जो आहे तो भरपूर प्रमाणात असतो. शक्यतो आपण ट्रान्सफर सेक्शनमध्ये घेतल्यावर पण पॅरेन्कायमा बराच दिसतो. सो दे आर असोसिएटेड विथ द सिव इलेमेंट्स. हे लिव्हिंग सेल्स आहेत. ह्याच्यामध्ये मात्र न्यूक्लियस असतो, प्रोटोप्लाझ्म असतो, अँड दे हेल्प टू स्टोअर द फूड मटेरियल ऑल्सो. जे अन्न तयार झालेलं आहे, जे ट्यूबमधनं वाहतं आहे किंवा ते तात्पुरतं तयार झाल्या भरपूर प्रमाणात ते साठवून ठेवण्याचं काम, स्टोरेज अँड रिझर्व, हे फंक्शन जे आहे ते फ्लोएम पॅरेन्कायमाचं आहे. सो दिस इज ऑल अबाउट दी डिफरंट 5 कंपोनंट्स ऑफ फ्लोएम. यू कॅन लेट्स समराइज. फ्लोएम जो आहे दॅट इज अ फूड कंडक्टिंग टिश्यू. इट इज मेड अप ऑफ सिव सेल्स, सिव ट्यूब्स, कंपॅनियन सेल्स, फ्लोएम फायबर्स अँड फ्लोएम पॅरेन्कायमा. प्रत्येकाचं फंक्शन केलेलं आहे. सिव्ज म्हणजे चाळणीसारखे काम करणारे सेल्स. ट्यूब्स जे आहेत त्याच्यातनं अन्न वाहून नेलं जातं आणि त्याच्या दोन्ही टोकाला सिव प्लेट्स आर सिच्युएटेड फॉर चूझिंग. जे खूप जड पदार्थ आहेत ते उशिरा त्याच्यातनं ट्रान्सपोर्ट होतील असं चाळणीचं काम करतात. कंपॅनियन सेल्स हे मात्र लिव्हिंग टिश्यूज आहेत. दे असिस्ट द ट्यूब्स फॉर ट्रान्सलोकेशन ऑफ ऑर्गॅनिक सोल्यूट्स. त्यामुळे कंपॅनियन सेलचा रोल हा महत्त्वाचा आहे इन केस ऑफ ट्रान्सपोर्टेशन ऑफ फूड मटेरियल. फ्लोएम फायबर्स मात्र दे आर नॉट इन्वॉल्व डायरेक्टली इन टू दी फूड स्टोरेज और ट्रान्सपोर्टेशन, बट दे आर to give the mechanical strength. They are highly lignified and tough cells because they are giving the mechanical strength. आणि फ्लोएम पॅरेन्कायमा जो आहे दॅट इज अगेन अ लिव्हिंग टिश्यू विच इज त्याचं मेन फंक्शन आहे ट्रान्सलोकेशन आणि स्टोरेज ऑफ रिझर्व फूड. हा पोटॅटो, ह्या सगळ्या स्टोरेज ऑर्गन्स असतात त्याच्यामध्ये हा जास्त प्रमाणात असतो. आता परत झायलममध्ये वेगळा, टेरडोफाईटमध्ये वेगळा, अँजिओस्पर्ममध्ये वेगळा असं त्याचं प्रमाण हे इट डिफर्स. अँड अगेन इट इज अ जेनेटिकली डिझाईन कॅरेक्टर. ज्या प्लांटची जशी गरज आहे तसं त्या प्लांटचं डिझायनिंग होत असतं. ओके, सो दिस इज अबाउट दी फ्लोएम विच इज अ कॉम्प्लेक्स फूड कंडक्टिंग टिश्यू. कॉम्प्लेक्सचा अर्थ लक्षात घ्यायचा. एकाच प्रकारचे सेल नाही आहेत तर 5 वेगवेगळ्या प्रकारचे सेल्स फ्लोएमच्या आतमध्ये असतात. ओके, सो अँड इट इज अ पार्ट ऑफ द वॅस्क्युलर बंडल्स. तर नेक्स्ट लेक्चर वी विल सी अबाउट द vascular bundle. So draw the diagrams, practice it, understand shape and function of every cell, how they are working. Make it interesting for yourself. Thank you.